ही पेपर कटिंग ठेवून मी कटिंग करणार आहे आणि ही कटिंग बंद गळेची आहे। तर याचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या गीता फॅशन या चॅनलवर आहे, कालच अपलोड केलाय। तर कटिंग जर तुम्हाला बघायची असेल ही कशी केली तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता। बघितला नसेल तर नक्की बघा, खूप छान व्हिडिओ आहे। आणि आता मी तेच पेपर कटिंग ठेवून दुसरा ब्लाउज शिवते, त्याच कस्टमरचा आहे। तर अगोदर मी पेपर ठेवून कटिंग करून घेणार आहे अस्तर। तर यासाठी मला 1 मीटर कापड लागलेलं आहे अस्तरचं, या ब्लाउजच्या मापासाठी। 36 आणि 38 साईजचा ब्लाउज आहे हा। आणि एका ताईने मला विचारले की 35 अप्पर चेस्ट आहे तर कापड किती लागेल। तर चेस्ट नुसार बघण्यापेक्षा तुमची बाही किती उंच आहे त्याच्यावर कापड आपल्याला कमी जास्त लागतं। बाही जर कमी असेल तुमची उंची बाहीची तर तुम्हाला ह्याच्यात होईल 80 सेंटीमीटर मध्ये सुद्धा ब्लाउज होईल हा बंद गळ्याचा। आणि जर बाही तुमची लॉंग असेल कोपरापर्यंत तर मग 90 सेंटीमीटर किंवा मग 1 मीटरच घ्यावं लागेल।
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा.